बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. सावंतवाडी शहरातील महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेडच्या पाईपलाईनचं काम पूर्ण झाल्यानंतर आता रस्त्यावर खडीकरण आणि डांबरीकरण सुरू आहे. मात्र हे करताना संबंधितांकडून भूमिगत असलेली पाण्याची लाईन फोडली जात असून लोकांना 4 दिवस पाण्यापासून वंचित राहावं लागतंय. नगर परिषदेच्या ठेकेदारांची अरेरावी सुरू असून त्यांचा आका कोण असा सवाल काँग्रेसचे नगरसेवक तौकीर शेख यांनी केलाय. सावंतवाडी येथील सालईवाडा भागात गॅस पाईपलाईनच्या कामावर खडीकरण करताना भूमिगत असणाऱ्या नळपाणी योजनेच्या लाईन फोडल्याचे नगरसेवक शेख यांनी सांगितलंय. यामुळे गेले 4 दिवस येथील लोकांना पाणी मिळत नसून प्रशासनाकडून दुर्लक्ष होत आहे. यामुळे दैनंदिन वापरासाठी नागरिकांना अक्षरशः रस्त्यावरील खड्ड्यातील पाणी वापरण्याची वेळ आली आहे. तर नगर परिषदेच्या ठेकेदारांची अरेरावी सुरू असून त्यांचा आका कोण, ठेकेदारांची मस्ती कुणाच्या जीवावर सुरू आहे असा सवाल करत रद्द केलेली कामं त्याच ठेकेदारांना कशासाठी दिलीत असाही सवाल नगरसेवक शेख यांनी केलाय.